Subscribe now and press the bell icon. Never miss an update. भुसावळ शहरात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरती ठिकठिकाणी उभारण्यात आलेल्या उड्डाण पुलांना सर्वस्तरीय समाजाकडून नाव देण्याची मागणी केली जात असताना आज मराठा समाज मंडळ भुसावळ शहर व तालुकातर्फे नाटा चौफुली परिसरातील उड्डाण पुलास श्री छत्रपती शिवाजी महाराज उड्डाण पूल असे नाव देण्यात यावे या मागणीचे निवेदन प्रांताधिकारी रामसिंग सुलाने यांना सादर करण्यात आले। यावेळी नगरसेवक पिंटू ठाकूर यांचीही विशेष उपस्थिती होती। श्री छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असून भुसावळ शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशन पासून तर नाहाटा चौफुली ते जामनेर रोड हा मार्ग पूर्वीपासूनच श्री छत्रपती शिवाजी महाराज मार्ग म्हणून ओळखला जात असल्याने या नाहाटा चौफुली परिसरात उभारण्यात येणाऱ्या उड्डाण पुलाला श्री छत्रपती शिवाजी महाराज हे नाव देण्यात यावे अशी मागणी आज सकल मराठा समाज मंडळ भुसावळ शहर व तालुक्यातर्फे करण्यात आली। यावेळी मराठा समाज मंडळाचे अध्यक्ष किरण पाटील, उपाध्यक्ष श्रीकांत बरकले, सचिन पाटील, रुपेश पाटील, हर्षर रंधे, योगेश जाधव, प्रमोद पाटील, विजय कलापुरे, वैभव गुंजाळ आदी समाज बांधवांसह नगरसेवक पिंटू ठाकूर यांची विशेष उपस्थिती होती। यावेळी सकल मराठा समाज मंडळ पदाधिकारी व नगरसेवक पिंटू ठाकूर यांनी आयबेन न्यूज महाराष्ट्र लाईव्ह वरती संवाद साधताना श्री छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून महाराष्ट्रीय संस्कृतीची अस्मिता आहे। यासाठी केवळ सकल मराठा समाजानेच नव्हे तर प्रत्येक नगरसेवकाने जनमानसाने श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव या उड्डाण पुलाला देण्यात यावे ही मागणी करावी असे आवाहन आपल्या प्रतिक्रियेतून केले आहे। अनेक निवेदन दिले जाते, काय सांगायला आपण? अनेक निवेदन दिले जातं बरोबर आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज सर्व समाज बांधवांचं प्रेम आहे। मी माझ्या समाजाच्या वतीने पण याला पाठिंबा देतो। याच्या अगोदर पण मी नगरसेवक म्हणून भारतीय जनता पार्टी नगरसेवक म्हणून मी निवेदन दिलेलं ही मागणी केलेली आहे। तरी हे सर्व समाज बांधवांनी एक मताने अजून एक निवेदन द्यावं सर्व पक्षाच्या वतीने सर्व बांधवांनी की ह्या जो उड्डाण पूल आहे छत्रपती शिवाजी महाराज यांना नाव दिलं पाहिजे अशी मागणी मी केलेली आहे आणि सर्वांनी ही मागणी करावी अशी सर्वांना मी विनंती करतो। निवेदन दिलं आहे, जो नाटा कॉलेज जवळ जो ब्रिज उड्डाण पूल बनतोय त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं गेलं पाहिजे, कारण ऑलरेडी त्या मार्गाला छत्रपती शिवाजी मार्ग म्हणून ओळखला जातो, कित्येक वर्षापासून त्या नावाने ओळखला जातो। तर त्या अर्थाने त्या उड्डाण पुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं गेलं पाहिजे हे मराठा समाजातर्फे शिवप्रेमींतर्फे प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे। ढोल ताश टॉलपिटीज संबळ ठेकत लावायचा, ढोल ताश टॉलपिटीज संबळ ठेकत लावायचा।
अरे बर्थडे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा बर्थडे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा राजा अस्सल फौलाद तू मनात माया डोळा निखारे पाखाची औलाद तू राजा माणूस हा दिलदार लखलखती नंगी तलवार आपला राजा राजा माणूस हा दिलदार लखलखती नंगी तलवार आपला राजा आवाज कोणाचा आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा आवाज कोणाचा आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू मनात माया डोळा निखारे पाखाची औलाद तू राजा माणूस हा दिलदार लखलखती नंगी तलवार आपला राजा राजा माणूस हा दिलदार लखलखती नंगी तलवार आपला राजा डॉलपिटीचे संबळ ठकत लावायचा ढोल ताश डॉलपिटीचे संबळ ठकत लावायचा अरे बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा Subscribe now and press the bell icon.
Never miss an update.